तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या किती खुसखुशीत दिसतायत. हा खुसखुशीतपणा करंजीला येण्यासाठी मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरला आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण गौरी गणपती निमित्त करंज्या बनवणार आहोत. करंज्या बनवण्यासाठी आज आपण करंजीच्या सारणात आणि पिठात एक साहित्य मिळवणार आहोत. त्याच्याने आपल्या करंज्या खुसखुशीत तर होतीलच, पण चवीलाही खूप मस्त लागतील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. करंजीच्या सारणासाठी बारीक रवाच वापरावा, त्याच्याने करंज्या खाताना मस्त लागतात. जर तुम्ही जाड रवा वापरला तर करंजी खाताना दाताला फक्त रव्याचे कण लागतात आणि मग करंजी खायला छान लागत नाही. एका पॅन मध्ये 1/3 कप साजूक तूप घेतलंय. तूप गरम झालं की त्यात घेतलेला 2 कप रवा घालून रवा भाजून घ्यायचा आहे. हा रवा आपल्याला एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा. रव्याचा कलर न बदलता खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. मी इथे फक्त रव्याचा वापर करून सारण बनवणार आहे. तुम्ही याच्यात सुकं खोबरं किसून घातलं तरी चालेल. रवा जास्त पण भाजू नका, नाहीतर खाताना दाताला कचकच लागते. आता हा रवा मंद आचेवर छान भाजून घेतलाय. त्याच्यात 1 टेबलस्पून चारोळी घालूया आणि इथे मी 2 टेबलस्पून काजू आणि बदाम बारीक चिरून घेतले, ते घालून थोडा वेळ भाजून घेऊया. हे काजू आणि बदाम तुम्ही तुपात तळूनही घेऊ शकता. आता हे भाजलेलं सगळं साहित्य एका ताटात काढून घेऊया. मी आधी सांगितलं होतं की आपण सारणात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, ते म्हणजे दूध. इथे मी 1/4 कप दूध घेतलंय, ते घालूया. दूध घातल्याने रवा मस्त फुलतो आणि करंजीचं सारण खूप चविष्ट बनतं. आता हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्याच्यावर 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत करंजीच्या आवरणाला लागणारं पीठ मळून घेऊया. एका बाउलमध्ये 1.5 कप मैदा घेतलाय. त्यात आपलं दुसरं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे साखर. इथे मी 2 टेबलस्पून साखर घेतली आहे. साखर घातल्याने करंजी मस्त खुसखुशीत होते आणि करंजी जेव्हा तळतो तेव्हा करंजीला मस्त सोनेरी कलरही येतो. हे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स नक्की घाला. तुमच्या बनवलेल्या करंज्या संपेपर्यंत मस्त खुसखुशीत राहतील. आता त्याच्यात 1 टेबलस्पून बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्यात 1/3 कप कडकडत्या तेलाचं मोहन घेतले, ते घालूया. मोहन घालून झाल्यावर हे सगळं साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला हाताने मिक्स न करता चमच्याने मिक्स करून घ्या. नंतर हे सगळं मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आणि हा मैदा असा हातावर चोळून चोळून घ्यायचा. दोन्ही हाताने घासून घासून घ्यायचा. त्याच्याने करंज्या मस्त खुसखुशीत राहतात, जास्त काळ टिकतातही. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. एकदम जास्त घट्टसर गोळा मळू नका, थोडासा सैलसर ठेवा, कारण त्यात आपण रवा घातला आहे, तो फुलून हे पीठ नंतर घट्टसर होणार. म्हणून सुरुवातीला सैलसर पीठ मळून घ्या. आता हे पीठ आपण अर्धा तास झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण झाकून ठेवलेला रवा बघूया. तुम्ही पाहू शकता रवा मस्त फुललाय. त्यात आता साखर घालूया. इथे मी 2 कप रवा घेतलाय, त्यासाठी 1 कप साखर घालते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यातच 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड एकत्र करून घेतली आहे, ती घालून हे सगळं मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता आपलं करंजीचं सारण बनून तयार आहे. आता भिजवलेलं पीठ बघूया. पीठही छान भिजून झालंय. त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. बनवलेल्या गोळ्यामधील एक गोळा घेऊन कोरड्या पिठात बुडून पारी लाटून घ्यायची. पारी लाटून झाल्यावर ही पारी या करंजीच्या साच्यावर ठेवायची. इथे मी करंजीचा साचा वापरून करंजी बनवते. हे साचे मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहेत. आता या साच्याच्या एका बाजूला 1 ते 1.5 चमचा सारण भरून घ्यायचं. त्यानंतर साच्याची दुसरी बाजू बंद करून साचा सर्व बाजूनी प्रेस करायचा, म्हणजे साच्याला असलेली डिझाईन करंजीला मस्त उमटेल. तुम्हाला मी जवळून दाखवते. किती मस्त डिझाईन आली आहे पहा. अशा सर्व करंज्या बनवून घेऊया.
सर्व करंज्या बनून झाल्यात, आता त्या तळून घेऊया. जोपर्यंत आपण पहिल्या करंज्या तळून घेतो तोपर्यंत बाकीच्या करंज्या नॅपकिननी झाकून ठेवायच्या, म्हणजेच त्या कडक होणार नाहीत आणि सुकणारही नाहीत. इथे मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलंय. त्यात करंज्या सोडून दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंगावर तळून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता करंज्यांना मस्त सोनेरी रंग आला आहे. ते आता आपण काढून घेऊया आणि बाकीच्या करंज्या सुद्धा अशाच तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व करंज्या तळून झाल्यात. एक करंजी तोडून दाखवते. हे बघा, मस्त खुसखुशीत आणि भरपूर सारण भरलेली करंजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.